नमस्कार, माझं नाव अदिती. माझ्या गर्वितच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज माझ्या किचनमध्ये जी रेसिपी होणार आहे, बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. आता आपण ते करूया. मोदकांसाठी लागणारे साहित्य: एक छोटा खोवलेला नारळ, 2 वाटी बासमती तांदळाचे पीठ, अर्धा वाटी तूप, अर्धा वाटी काजू आणि बदामाचे तुकडे, 1 वाटी गूळ, 1 छोटा चमचा जायफळ पूड, 1 छोटा चमचा वेलची पूड आणि केसर, चवीनुसार मीठ, 1 कप दूध आणि पाणी. आपण आता जे साहित्य घेतले आहे ते 21 मोदकांच्या प्रमाणात आहे. काजू बदामचे तुकडे आणि केसर हे ऑप्शनल आहे. सारण बनवण्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये 4 छोटे चमच तूप गरम करण्यासाठी आपण घेतले आहे. तुम्ही मार्केटमध्ये अवेलेबल असलेले कोणतेही तूप वापरू शकता, पण जर घरी तयार केलेले तूप वापरत असाल तर अतिउत्तम. आजच्या आपल्या रेसिपीसाठी मी घरी कढवलेले तूप वापरत आहे. आपलं तूप हे बऱ्यापैकी गरम झालं आहे. गॅसची फ्लेम कमी करूया. तुपामध्ये सर्वप्रथम खवलेल्या नारळाचा चव ॲड करून घेऊया. चवमध्ये काजू बदामाचे तुकडे मी ऑलरेडी ॲड केलेले आहेत. हे काजू बदामाचे तुकडे ऑप्शनल आहेत. मी नेहमी मोदक बनवताना गूळ हे नारळाच्या चवाच्या समप्रमाणात घेते, कारण की माझ्या घरी गूळ हे जास्त प्रमाणात खातात. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी देखील घेऊ शकता. आता आपल्याला नारळाचा चव आणि गूळ हे दोन्ही मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. जोपर्यंत गूळ हे पूर्णपणे मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचे आहे. उकडीच्या मोदकाला सर्व गोड पदार्थांमध्ये महत्त्वाचे स्थान आहे असे मला वाटते, आणि ते बाप्पाचे आवडीचे असल्यामुळे त्याला हे वेगळं पावित्र्य आहे. म्हणूनच उकडीचे मोदक हे सर्वप्रथम डोळ्यांना तृप्त करतात आणि जिभेवर ठेवल्यास स्वर्गसुख देतात. गूळ, खोबरं, वेलची आणि याचं प्रमाण जे आहे हे एकरूप झालं पाहिजे, आणि जी आपण आता पारी बनवणार आहोत ते त्याचीही चव एकरूप झाली पाहिजे, जेणेकरून आपले मोदक जे आहे ते खूप सुंदर, दिसायलाही सुंदर आणि चवीलाही खूप छान वाटतात. आता आपलं हे गूळ आणि खोवलेलं खोबऱ्याचं जे सारण आहे एकरूप होत आलेलं आहे. जसं मला हवं तसंच ते रेडी आहे. आता आपण गॅस बंद करत आहोत आणि आपण यामध्ये वेलची पूड आणि जायफळाची पूड टाकत आहोत. हे आपण शेवटी का टाकत आहोत, जेणेकरून याची चव जी आहे ती तशीच्या तशी राहील आणि त्याला सुगंध ही आपल्या सारणाला येईल. आता आपण उकडीसाठी पाणी गरम करून घेऊया. साधारणतः 5 मिनिटानंतर आपल्या पाण्याला जी आहे उकळ आली आहे. आता आपण बासमती तांदळाचे पीठ जे आहोत या उकळलेल्या पाण्यात टाकत आहोत. पाण्यामध्ये बासमती तांदळाचे पीठ हे दोन्ही एकत्र केल्यानंतर आपण त्यामध्ये 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवूया, जेणेकरून आपल्याला आपल्या पिठाला चांगलं मॉइश्चर मिळेल. आता जे आपले मिश्रण आहे ते व्यवस्थितरित्या एकरूप झालं आहे आणि आपण त्याला पूर्णपणे चमच्याने एकरूप करून घेत आहोत. आपली जी आता उकड आहे ती आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. उकड खूप गरम असल्यामुळे आपल्याला ती एका चमच्याच्या सहाय्याने थंड करून घ्यायची आहे. आपली जी उकड आहे ती एका चमच्याच्या सहाय्याने मॅश करून घेऊया. जसं आपण बटाटा मॅश करून घेतो तसं आपण हे पिठाला पण मॅश करून घेऊया. माझं उकड घेतलेलं पीठ जे आहे ते व्यवस्थितरित्या मळून झालेलं आहे. आपण आता पारी बनवण्यासाठी पिठीचा एक गोळा घेतला आहे आणि त्याला हाताने व्यवस्थितरित्या जे आहे मळून घेतोय. आपला गोळा हाताने मळून झाल्यानंतर यावर आपला अंगठाच्या साहाय्याने मध्ये दाबून पिठाचा हात घेऊन
हळूहळू हलक्या हाताने आपली जी गोळा आहे ते व्यवस्थितरित्या फिरवत घ्यायचं आहे। सारण भरण्यासाठी आपल्याला अशी खोलगटची पारी बनवून घ्यायची आहे। मला असं वाटतं जगातले सर्व गोड पदार्थ एका बाजूला आणि मोदक हे आहे दुसऱ्या बाजूला, तरी मोदकांचे पारडे जड असेल। गुलाबजाम, जिलेबी असे गोड पदार्थ मार्केटमध्ये रेडिली अवेलेबल असतात, पण मोदक जे आहे हे सहजासहजी मार्केटमध्ये भेटत नाही। आम्ही मागे अलिबागला गेलो होतो तेव्हा तिथे स्वीट डिशमध्ये मोदक घेतला होता। त्यावेळी त्या एका मोदकाची जी किंमत होती 80 रुपये होती आणि त्यावेळेला असं वाटत होतं की प्रत्येक गृहिणीला मोदक हे बनवता आलेच पाहिजे। म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे साधी सोपी उकडीच्या मोदकांची रेसिपी। आता आपली पारी जी आहे तयार झाली आहे। आपण त्यामध्ये सारण भरून घेऊया। पारीमध्ये सारण घेतल्यावर आपण आता मोदकाला प्लेट्स काढून घेऊया। प्लेट्स काढताना जर पारी हाताला चिकटत असेल तर पिठाचा बोट लावून घ्यावा। सारण भरून झाल्यावर आपल्याला अलगद असा वरून प्रेस करून घ्यायचं। आपल्याला पारी जी आहे हलक्या हाताने वळून घ्यायची आहे आणि वर अशी हलक्या हाताने शेंडी काढून घ्यायची आहे। आता आपण हे सॅफ्रॉन जे आहे हे दुधामध्ये टाकत आहोत। हे आता आपण ठेवलेलं आहे। अशा प्रकारे मी बाकीचे सर्व मोदक तयार करून घेतले आहेत। आपण आता यामध्ये दुधात भिजवलेले केशर यावर सोडून ठेवणार आहोत। आपण एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवले आहे, त्यावर आपण 15 मिनिटांसाठी मोदक वाफवून घेणार आहोत। 15 मिनिटे झाली आहेत। आपले उकडीचे मोदक हे तयार झाले आहेत। बाप्पाचा नैवेद्य तयार आहे, तो खाऊन तुम्ही खुश होणार। आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। माझ्या गर्वीची आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।